तो कैसे आप लोग तिच्या फिल्माची मनाला काही सुचना, डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची डोळे उघडून दिसना. देवा तू एकदा ऐकशील का, देवा तू एकदा ऐकशील का, मला पाहशील. मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल DM मराठी एडिटिंगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल ट्रेंडिंग दर्जेदार एडिटिंग होणार आहे, ती पण फुल कडक आणि जबरदस्त झकास व्हिडिओ एडिटिंग. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशल ट्रेंडिंग सॉन्गवर होणार आहे. नान खुडा म्हणून हा सॉन्ग आज खूप ट्रेंडिंगवर चालू आहे. तर मित्रांनो, त्याच्यावर मी नवीन व्हिडिओ केलेला आहे. तर मित्रांनो, खूप लोक याच्यावर व्हिडिओ क्रिएट करत असतात आणि मित्रांनो, आपण का नाही करावा हा मी मनात विचार घेतला आणि मित्रांनो, तुमच्यासाठी खास ट्रेनिंग टॉपिकचा व्हिडिओ एडिटिंग घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर मित्रांनो, सबस्क्राईब नाही केलं तर मित्रांनो सबस्क्राईब करा यार, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की मी नवीन व्हिडिओ टाकू आपल्या सर्वात आधी दिसेल. आणि मित्रांनो, मराठी भाषेला नक्की सपोर्ट करा. आणि मित्रांनो, जे काही मटेरियल आपण डाउनलोड करणार आहात तर मित्रांनो, त्याला मी पासवर्ड देत नाही. तर मित्रांनो, आपण आपल्या वेबसाईटवर जाऊन फ्रीमध्ये आपण मटेरियल डाउनलोड करू शकता. ओके. आणि मित्रांनो, आपण जी फाईल आपण दिलेली असते तिथून आपण अनलॉक करून एक्स्ट्रॅक्ट करून आपल्या फोनमध्ये फ्रीमध्ये मटेरियल घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटला जा, तिथं आपले सर्व मटेरियल भेटून जाईल. ओके. आणि मित्रांनो, आतापर्यंत आपलं बेस्ट म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन नाही केलं मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. DM मराठी एडिटिंग YT टेलिग्राम चॅनलचे नाव आहे. तर मित्रांनो, आपण नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण की आपण टेलिग्रामला फ्रीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड होत असतं. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. ओके. आणि मित्रांनो, काही पण आपण तिथं अपडेट देत असतो. तर मित्रांनो, फ्री मटेरियल हवं असेल तर मित्रांनो, आपला टेलिग्राम बेस्ट पर्याय म्हणजे. ओके. आणि मित्रांनो, आपल्याला काही अडचण आल्यास एडिटिंगमध्ये आणि मित्रांनो, काही एडिटिंगमध्ये आपल्याला अडचण येत असेल तर मित्रांनो, काही क्वेश्चन असतील आपले तर मित्रांनो, मला डायरेक्ट इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामची ID मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपला टेलिग्रामची ID पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून आपण मला जॉईन करू शकता टेलिग्रामला. आणि मित्रांनो, इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. इंस्टाग्रामवर व्हिजिट करा. इंस्टाग्राम धीरज मोरे 51 ही ID आपण सर्च करून पण तिथं मला फॉलो करू शकता. ओके. आणि तिथं आपल्याला DM मेसेज करायचे आहे आणि मित्रांनो, मी तिथं टाईम टू टाईम रिप्लाय देत असतो. तर मित्रांनो, इंस्टाग्राम अकाउंट नक्की जॉईन करा काही अडचण असो. ओके. तर मित्रांनो, आजची एडिटिंग आपली VN ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. ओके. तर मित्रांनो, आजची एडिटिंग आपली VN ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे. कधी आपल्याकडे VN ॲप्लिकेशन नसेल तर मित्रांनो, मी टेलिग्रामला पिन केलेली पाहिले तिथून आपण फ्रीमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता VN ॲप्लिकेशनला. ओके. आणि आपल्या वेबसाईटला पण आपण प्रोव्हाइड केलेले आहे, तिथून पण आपण फ्रीमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता. ओके. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ठरवतात आपलं VN ॲप्लिकेशन ओपन करायचे. ओके. VN ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारच्या विंडो ओपन होईल. त्यानंतर आपल्याला इथं खाली प्लस दिसेल, या खालच्या प्लस आयकॉनला क्लिक करायचं. ओके. खालच्या प्लस आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या विंडो ओपन होईल. त्यानंतर आपल्याला न्यू प्रोजेक्ट टॅब दिसेल, या न्यू प्रोजेक्ट टॅबला क्लिक करायचं. ओके. न्यू प्रोजेक्ट टॅबला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे विंडो ओपन होईल नवीन. त्यानंतर आपल्या जिथं काय आपण मटेरियल डाउनलोड केलेलं आहे त्या मटेरियल आपल्याला येऊन लागायचे. ओके. मित्रांनो, मी अशा प्रकारचे मटेरियल दिलेले आहे. त्या मटेरियल आपण आल्यानंतर जेवढं काय आपण एवढे फोटो दिले आहेत ते सर्व फोटो मी आता सिलेक्ट करून घेतो. ओके. 10 फोटो दिलेले आहेत, ते 10 फोटो मी सर्व सिलेक्ट करून घेतो. ओके. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण स्वतःचे फोटो आपण ॲड करू शकता. ओके. आपले स्वतःचे फोटो या व्हिडिओमध्ये आपल्याला ॲड करायचे. ओके. आणि तर आपल्याला इथं बाण दिसेल, या बाणच्या ऑप्शनला क्लिक करायचे. ओके. या बाणच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये अशा प्रकारचे फोटो सर्व इम्पोर्ट होऊन जातील. ओके. आणि शेवटी यायचे, शेवटी आल्यानंतर मित्रांनो, आपल्या इथं ब्लॅक बॅकग्राऊंड दिसत आहे, या ब्लॅक बॅकग्राऊंडला क्लिक करायचे आणि आपल्याला इथून डिलीट करायचे. ओके. डिलीट केल्यानंतर मित्रांनो, ते ब्लॅक बॅकग्राऊंड आपलं रिमूव्ह होऊन जाईल. ओके. त्यानंतर काय करायचे आहे, त्यानंतर आपल्या इथं सॉन्ग ॲड करायचे. मित्रांनो, आपल्या वरती प्लस दिसत आहे सॉन्गच्या, या सॉन्गच्या प्लसला क्लिक करायचे. ओके. आणि आपल्याला म्युझिकच्या ऑप्शनला क्लिक करायचे. आणि मित्रांनो, आपल्या डाउनलोडमध्ये मी सॉन्ग दिलेले आहे नानकुळा म्हणून, ते सॉन्ग आपल्याला ॲड करायचे. ओके. अशा प्रकारचे मी सॉन्ग दिलेले आहे, ते सॉन्ग ॲड करायच्यासाठी आपल्याला बीट लावायचे. ओके. तर म्हणजे आपल्या इथं खाली झेंडा दिसत आहे आणि आपल्या म्युझिक बीट म्हणून ऑप्शन आहे, या म्युझिक बीटला क्लिक करायचे. ओके. आपण म्युझिक बीटला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारचे आता बीट लावायचे. तर मित्रांनो, इथं आपण पाहू शकता, इथं आपल्याला 2.9ला बीट लावायचे आहे. ओके. तिथं बीट देण्यासाठी आपल्या झेंडाच्या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या इथं परत आपल्या इथं बीट दिसत आहे. ओके. परत इथं आपल्याला एक बीट लावायचे आहे. त्यानंतर आपला इथं आवाज चढता दिसत आहे, जिथं आपला आवाज चढता दिसत आहे तिथं आपल्याला बीट लावायचे. ओके. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे मी बीट लावत आहे. तर मित्रांनो, आपण लवकरात लवकर सर्व बीट जिथं आपला आवाज चढत आहे अशा प्रकारे आपण मागं बीट लावून घेऊ. ओके. तर आपण पाहू शकता मी कुठं बीट लावत आहे. तर मित्रांनो, आपण पण सेम टू सेम अशाच प्रकारे बीट लावा, कारण की तेव्हाच आपला
व्हिडिओ एकदम जबरदस्त आणि कडक फुल होणार आहे. ओके, तर लवकरात लवकर मी सर्व बीट लावून घेतो. ओके, तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे सर्व बीट सेट करायचे. ओके, तर मित्रांनो मी 24 बीट लावले आहेत, आपल्याला पण 24 बीट सर्व ॲड करायचे. ओके, तर 24 बीट आपल्याला ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं, इथं आपल्याला बाण दिसेल, या बाणच्या ऑप्शनला क्लिक करायचे आणि आपल्याला डन करायचे. ओके, अशा प्रकारे आपल्याला 24 बीट ॲड होऊन जातील. ओके, परत आपल्याला इथं काय करायचे, पुढं इथं आपल्या प्लस आयकन दिसेल, या प्लस आयकनला क्लिक करून आपण सर्व सॉन्ग ॲड करून घ्यायचे. ओके, आपल्याला प्लस आयकनला क्लिक करायचे. ओके, परत आणि व्हिडिओ आणि फोटो जायचे. ओके, आणि मित्रांनो फोटोच्या सेक्शनला क्लिक करायचे. मित्रांनो जिथं काय आपले फोटो ॲड असतील, आपले स्वतःचे फोटो अजून आपल्याला डबल ॲड करायचे. ओके, तर मित्रांनो आपले कधी फोटो असतील तर मित्रांनो आपण अजून जास्त फोटो इथून ॲड करून घ्या. ओके, तर अशा प्रकारे आपण प्लसच्या आयकनला क्लिक करून अजून आपण फोटो ॲड केलेत. ओके, त्यानंतर काय करायचे मित्रांनो, इथं आपल्याला बीट दिसेल, त्या बीटच्या ऑप्शन बीटवर आपल्याला अशा प्रकारे ठेवायचे. आणि मित्रांनो ऑटोमॅटिक बीटच्या हिशोबाने आपले जेवढे काही फोटो राहतील ते फोटो आपल्याला फक्त अशा प्रकारे ओढायचे आणि ऑटोमॅटिक बीटच्या हिशोबाने ॲड होऊन जातील सर्व फोटो. तर मित्रांनो आपल्या लवकरात लवकर सर्व फोटो मी सेट करून घेतो बीटच्या हिशोबाने. ओके, तर मित्रांनो आपण बीचच्या हिशोबाने सर्व फोटो ॲड केलेले आहेत, आपण पाहू शकता. अशा प्रकारे सर्व फोटो आपल्याला बीचच्या हिशोबाने ॲड करून टाकायचे. ओके, अशा प्रकारे फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे, आता आपण जे फोटो टाकलेले आहेत त्या फोटोची आपल्याला साईज बघून घ्यायची एकदा. ओके, आणि मित्रांनो आपल्या इथं वरती ओरिजिनलचे ऑप्शन दिसत आहे, या ओरिजिनलच्या ऑप्शनला क्लिक करायचे. ओके, आणि आपल्याला इथं 4.5ची फ्रेम रेट आहे, ही इंस्टाग्रामची फ्रेम रेट आपल्याला सेट करायची. ओके, 4.5ची. ओके, ती फ्रेम सेट केल्यानंतर परत आपल्याला बॅक यायची. ओके, बॅक आल्यानंतर सर्व फोटोंची साईज त्या प्रकारे होऊन दिली. ओके, तर आपण पाहू शकता अशा प्रकारे सर्व फोटोंची साईज लागलेली. आणि मित्रांनो आपले जे काही फोटो त्या फोटोमध्ये आपल्याला इफेक्ट टाकायचे आहे, तर इफेक्ट टाकण्यासाठी काय करायचे मित्रांनो, आपल्या फोटोच्या सेक्शनला क्लिक करायचे. ओके, फोटोच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्या इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक करायचे. ओके, इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचे इफेक्ट दिसतील, आपण पाहू शकता. फ्लॅश म्हणून इफेक्ट आहे, खूप काही आपण इफेक्ट आपण पाहू शकता. तर मित्रांनो याच्यामध्ये आपण खूप एकदम बेस्ट इफेक्ट टाकणार आहेत, ते म्हणजे जिंटर डाऊन म्हणून. तर जिंटर डाऊन म्हणून हा इफेक्ट आहे, तो इफेक्ट आपण ॲड करणार आहेत. आणि मित्रांनो आपण आल्टो अप्लाय करणार आहेत, जेवढं काही आपण फोटो असतील सर्व फोटोंमध्ये तोच इफेक्ट आपण अप्लाय करणार आहेत. ओके, आणि मित्रांनो तो इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं प्लस आयकन दिसेल, ट्रान्झॅक्शन इफेक्टच्या व्हाईट प्लस आयकन, या व्हाईट प्लस आयकनला क्लिक करायचे. ओके, व्हाईट प्लस आयकनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं झूम आउट म्हणून इफेक्ट आहे, झूम आउट हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. आणि मित्रांनो आपल्याला आल्टो अप्लाय करून टाकायचे. आल्टो अप्लाय केल्यानंतर सर्व फोटोंवर आपला तो इफेक्ट अप्लाय होऊन जाईल एकदम सोप्या पद्धतीने. ओके, 1 क्लिकमध्ये सर्व फोटोंवर अप्लाय होऊन जाईल, आपण पाहू शकता सर्व फोटोंवर अप्लाय झालेला आहे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्या इथं काय करायचं, इथं प्लस आयकन दिसेल थर्ड नंबरचं, या थर्ड नंबरच्या प्लस आयकनला क्लिक करायचे. व्हिडिओ आणि फोटोवर जायचे मित्रांनो. आणि मित्रांनो याच्यामध्ये आता बॉर्डर ॲड करून घेऊ. ओके, तर मित्रांनो आपल्या मटेरियलमध्ये आपल्याला बॉर्डर भेटून जाईल, फोटोच्या सेक्शनला क्लिक करायचे. ओके, फोटोच्या सेक्शनला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारची बॉर्डर आहे, ती बॉर्डर आपल्याला भेटेल. आणि मित्रांनो याला आपल्याला फिल करून टाकायचे एकदा. ओके, तर आपल्याला इथं फिलचे ऑप्शन भेटेल. आणि मित्रांनो इथं आपल्या पुढं ब्रँडिंगचे ऑप्शन भेटेल, या ब्रँडिंगच्या ऑप्शनला क्लिक करायचे. आणि मित्रांनो इथं आपले स्क्रीन करायचे. ओके, स्क्रीन केल्यानंतर आपली ती बॉर्डर चांगल्या प्रकारे आपल्या मोबाईल फोनमध्ये सेव्ह होऊन जाईल. आणि ओढून अशा प्रकारे ओढून तिला पूर्ण व्हिडिओमध्ये सेट करायचे. ओके, अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओमध्ये सेट होऊन जाईल. त्यानंतर काय, तर मित्रांनो अशा प्रकारे आपली बॉर्डर ॲड दिलेली आपण पाहू शकता. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्या परत 3 नंबरच्या प्लस आयकनला क्लिक करायचे. ओके, परत 3 नंबरच्या प्लस आयकनला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं व्हिडिओ आणि फोटोच्या ऑप्शनला क्लिक करायचे. आणि मित्रांनो आपल्या मटेरियलवर यायचे आणि आपल्या मटेरियलमध्ये आपल्याला भेटून जाईल. तर मित्रांनो आपल्याला आता ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आपल्याला आता आपण तो ब्लॅक शॅडो ॲड करून घेऊ. तर मित्रांनो फोटोच्या सेक्शनला क्लिक करायचे आणि आपल्या मटेरियलमध्ये अशा प्रकारचे आपण पाहू शकतो ब्लॅक शॅडो आपल्याला भेटेल. ओके, तर मित्रांनो आपली बॉर्डर याच्यानंतर आपल्याला ब्लॅक शॅडो अशा प्रकारे झूम करायचे आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपल्या खाली ओढून याला चांगल्या प्रकारे आपल्या हिशोबाने आपल्याला सेट करायचं आहे, आपण पाहू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी आता या ब्लॅक शॅडोला सेट करतो, आपण पाहू शकता मी आता सेट करत आहे. तर मित्रांनो आपल्या चांगल्या प्रकारे अशा प्रकारे एकदम परफेक्ट त्या ब्लॅक शॅडोला सेट करायचं आहे. तर मित्रांनो त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपण इथून बघून घ्यायचं आहे आपला ब्लॅक शॅडो चांगल्या प्रकारे सेट झालेला आहे का नाही. तर मित्रांनो याला ओढून आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये ओढून सेट करायचं आहे. ओके, अशा प्रकारे आपण पाहू शकता पूर्ण व्हिडिओमध्ये ओढून सेट झालेला आहे. आणि मित्रांनो आपण चांगल्या प्रकारे याला सेट करायचे, कारण की चांगल्या प्रकारे सेट झाल्यानंतर आपला ब्लॅक शॅडो एकदम जबरदस्त व्हिडिओ क्रिएट होईल. ओके, त्यानंतर काय करायचं मित्रांनो, ब्लॅक शॅडो ॲड झाल्यानंतर आपल्याला परत 3 नंबरच्या प्लस आयकनला क्लिक करायचे. आणि मित्रांनो आपल्याला PNG टाकायची नानखुळा म्हणून. ओके, तर मित्रांनो आपल्याला परत 3 नंबरच्या आयकॉनला क्लिक करायचे. 3 नंबरच्या प्लस आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपल्या मटेरियलवर यायचे. आणि जिथं काय आपलं मटेरियल असेल त्या मटेरियल आपल्याला आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं नानखुळा PNG भेटून जाईल. तर मित्रांनो आपण पाहू शकता अशा प्रकारची नानखुळा PNG आपण पाहू शकता, एकदम जबरदस्त आणि कडक दिसत आहे PNG. तर मित्रांनो या PNGला पूर्ण व्हिडिओमध्ये ओढून अशा प्रकारे सेट करायची. ओके, अशा प्रकारे सेट केल्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओमध्ये ॲड होईल ती PNG. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, जी PNG आपण ॲड केली ते PNGमध्ये आपल्याला इफेक्ट टाकायचे आहे. तर मित्रांनो आपल्या इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक करायचे. इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे पुढे यायचे.
पुढे आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इफेक्ट टाकायचा आहे, तो म्हणजे फ्लॅश म्हणून इफेक्ट टाकायचा आहे, थोडी ड्युरेशन वाढवून द्यायची. ओके, त्यानंतर इथं डन करायचं आहे. डन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे आपली फ्लॅश म्हणून इफेक्ट लागून जाईल नानकुडा PNG मध्ये. ओके, त्यानंतर काय करायचं मित्रांनो, अशा प्रकारे PNG ॲड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता इफेक्ट टाकायचा आहे. इफेक्ट टाकण्यासाठी मित्रांनो आपल्याला परत 3 नंबरच्या प्लस आयकॉनला क्लिक करायचे आणि व्हिडिओ आणि फोटोवर जायचे. आणि मित्रांनो जिथे काय आपण मटेरियलमध्ये आपल्याला एक बेस्ट इफेक्ट भेटून जाईल, व्हिडिओ इफेक्ट. तर मित्रांनो आपल्या मटेरियलवर यायचे आणि मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचे पाहू शकता, अशा प्रकारचा इफेक्ट भेटेल. आणि मित्रांनो याला आपल्याला पुढं इथं स्क्रॉल करून इथं फिलचे ऑप्शन भेटत आहे. फिलच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपला पूर्ण व्हिडिओमध्ये तो इफेक्ट सेट होऊन जाईल. आणि मित्रांनो इथं आपल्या बाजूला ब्रँडिंगचे ऑप्शन येते. ब्रँडिंगच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या अशा प्रकारे स्क्रॉल करायचे पुढं आणि आपल्याला इथं स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं डन करायचे. आणि मित्रांनो आपण पाहू शकता अशा प्रकारे इफेक्ट लागून जाईल. आपण पाहू शकता किती कडक वाटत आहे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, अशा प्रकारे इफेक्ट ॲड केल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओमध्ये आता वॉटरमार्क टाकायचं आहे. वॉटरमार्क टाकण्यासाठी बेस्ट पर्याय म्हणजे आपला परत 3 नंबरच्या प्लस आयकॉन. परत 3 नंबरच्या प्लस आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपला व्हिडिओ आणि फोटो जायचे. आणि मित्रांनो आपला जो काय आपला वॉटरमार्क असेल आपण ॲड करू शकता, नाही तर आपण ॲड नाही करू शकत, कारण की माझ्या यूट्यूबच्या वॉटरमार्क मी तो ॲड करणार आहे. ओके, तर मित्रांनो आपण पाहू शकता DM मराठी एडिटिंग म्हणून यूट्यूबचा लोगो दिलेला आहे. आणि मित्रांनो इथं मी साईडला ॲड करणार आहे वॉटरमार्कला. ओके, वॉटरमार्कला साईडला ॲड केल्यानंतर मित्रांनो याला पूर्ण व्हिडिओमध्ये ओढून सेट करतो. ओके, अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओमध्ये ओढून सेट करू शकता आपण. तर मित्रांनो मला अर्धाच सेट करणार आहे, कारण की पूर्ण व्हिडिओमध्ये एवढा खास नाही वाटणार वॉटरमार्क. ओके, त्यानंतर मित्रांनो इथपर्यंत मी सेट करणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला पुढं यायचे आहे आणि मित्रांनो इथं इफेक्टचे ऑप्शन येत आहे. इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये मी इफेक्ट टाकणार आहे म्हणजे तो झूम आउट. तर मित्रांनो झूम आउट इफेक्ट टाकल्यानंतर इथं थोडी ड्युरेशन वाढवून देतो. आणि मित्रांनो आपण पाहू शकता अशा प्रकारे एकदम स्लो मोशनने आपला वॉटरमार्क चांगल्या प्रकारे सेट होईल. ओके, तर मित्रांनो आपण त्याची ड्युरेशन किती पण आपल्या मर्जीने वाढवू शकता, कमी जास्त. तर मित्रांनो मी थोडी फास्ट ठेवून देतो. ओके, त्यानंतर इथं डन करतो. डन केल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्ण क्लिअर झालेला आहे. मी आपल्याला प्ले करून दाखवून देतो एकदा व्हिडिओ. तर मित्रांनो आता मी प्ले करतो व्हिडिओला, इथून बॅक येतो. ओके, बॅक आल्यानंतर मित्रांनो इथून आपल्याला प्ले करायचं आहे. तर मित्रांनो मी आता प्ले करून दाखवणार आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता आपला व्हिडिओ प्ले झालेला आहे आणि आपल्या पाहू शकता किती कडक व्हिडिओ एडिटिंग होत आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे पूर्ण एडिटिंग करण्याकरिता हा व्हिडिओ पहिल्यापासून एंडपर्यंत पूर्ण बघा, तेव्हाच आपल्याला एडिटिंग पूर्ण चांगल्या प्रकारे समजेल आणि जमेल. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो या व्हिडिओला एक्सपोर्ट आणि सेव्ह करण्यासाठी बेस्ट पर्याय म्हणजे आपल्याला इथं एक्सपोर्टचे ऑप्शन येत आहे वरती. ओके, इथं वरती एक्सपोर्टच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं रेज्युलेशन दिसेल, एक्सपोर्ट ओरिजिनल आणि रेज्युलेशन. तर मित्रांनो आपलं रेज्युलेशन इथं असंच राहू द्यायचे आणि आपल्याला इथं डन दिसेल. तर मित्रांनो या व्हिडिओला आपण 4K पर्यंत एक्सपोर्ट करू शकतो. ओके, तर मित्रांनो इथं आपल्याला बाण दिसेल, टिकच्या आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपला व्हिडिओ इथं एक्सपोर्ट व्हायला सुरू होईल. ओके, व्हिडिओ पूर्ण एक्सपोर्ट झाल्यानंतर आपल्याला सेव्ह टू अल्बम दिसेल. सेव्ह टू अल्बम केल्यानंतर आपला व्हिडिओ चांगल्या प्रकारे आपल्या मोबाईल फोनमध्ये सेव्ह होऊन जाईल. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो टॉप 3 कमेंटमध्ये येण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भारीशी एक कमेंट करून द्या. ओके, तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपले टॉप 3 कमेंटमध्ये येऊ शकता. ओके, आणि मित्रांनो व्हिडिओ लाईक नाही केलं नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब नाही केलं मित्रांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आणि मित्रांनो मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. तोपर्यंत ट्रेंडिंग नवीन व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय वंदे मातरम, बाय बाय मित्रांनो.